व्हिडिओमध्ये आपण 19th नंबरचा न्यूमेरिकल बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 20th नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहोत. 20th एनर्जी इमिटेड फ्रॉम ए होल इन अ इलेक्ट्रिक फर्नेस ॲट अ रेट ऑफ 20 वॅट. काय सांगितलं? एनर्जी इमिटेड रेट दिला म्हणजे एनर्जी म्हणजे काय dq बाय dt दिले तुम्हाला. dq बाय dt किती दिले तुम्हाला? 20 वॅट. किती दिले तुम्हाला? 20 वॅट. वेन द टेम्परेचर ऑफ द फर्नेस इज 727 डिग्री सेल्सियस. काय दिलं? टेम्परेचर ऑफ ए फर्नेस दिलं. किती दिले? 727 डिग्री सेल्सियस. म्हणजे काय? 727 प्लस 273 म्हणजे काय? 1000 केल्विन मिळालं. ठीक आहे. व्हॉट इज द एरिया ऑफ द होल? काय विचारलं तुम्हाला? एरिया ऑफ द होल. टेक द स्टीफन्स कॉन्स्टंट म्हणजे सिग्मा. सिग्मा घ्यायचं तुम्हाला 5.7 इंटू 10⁻⁸ जूल पर सेकंद पर मीटर स्क्वेअर पर (10⁻⁴). ठीक आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आपल्याला, जर कोणती बॉडी ऑर्डिनरी बॉडी आणि त्याचा जर ही जर दिलेला असेल तर ठीक, नाहीतर मग आपण डायरेक्ट यूज करू शकतो. चला, काय दिलं तुम्हाला? आता जस्ट आपण एक फॉर्म्युला घेतला. क्यू इज इक्वल काय? क्यू आता जस्ट त्याच्या अगोदरचा फॉर्म्युला काय? क्यू इज इक्वल काय? सिग्मा ए T⁴ बरोबर की नाही? आणि आता काय दिलं? dq बाय dt म्हणजेच काय दिलं? q बाय t दिलेलं आहे. मग या टीला इकडे शिफ्ट करा म्हणजे काय? q बाय टी इज इक्वल काय? सिग्मा हे T⁴. आपल्याला काय विचारलेलं आहे? ए विचारलेलं आहे. आपल्याला काय विचारलं? ए. मग ए काढायचं आहे. मग ए इज इक्वल टू काय होणार आहे? q बाय टी ॲज इट इज. q बाय टी ॲज इट इज. हा सिग्मा इकडे मल्टिप्लायला इकडे येते काय डिवाइडला, आणि T⁴ पण इकडे मल्टिप्लायला इकडे येते काय डिवाइडला. ठीक आहे. मग चला, मग ए इज इक्वल टू क्यू बाय टी दिलेलं तुम्हाला. क्यू बाय टी किती दिले? 20. ओके. क्यू बाय टी किती दिले तुम्हाला? 20. हां, डिवाइड बाय काय? सिग्मा. सिग्माची व्हॅल्यू किती काय घ्यावं लागलं तुम्हाला? 5.7. कारण की 5.67 असतो, पण दिलेलं असं तेच घ्यावं लागणार आपल्याला. 5.7 इंटू किती? 10⁻⁸ इंटू सिग्मा. सिग्माची व्हॅल्यू किती? सिग्मा झाली क्यू बाय टी झालं T⁴. टीची व्हॅल्यू किती झाली? 1000 म्हणजे काय? 10⁻3. त्याचा काय करायचा? 4th पॉवर करायचा. ओके. म्हणजे काय? 20 डिवाइड बाय काय? 5.7 बरोबर की नाही? इंटू किती? 10⁻⁸. याचं किती होणार? 4th पॉवर म्हणजे किती होणार? 12. ठीक आहे. म्हणजे काय? 20 डिवाइड बाय काय? 5.7 इंटू 1/10 किती होणार आहे? 8. 8 आणि 4 किती होणार आहे? 12. म्हणजे 10⁻⁴ होऊन जाईल. ठीक आहे. 8 10⁻⁴ वरती गेला तर काय झाला? मायनसमध्ये गेला. म्हणजे 5.7 इंटू किती झाला? -4. चला, आता लॉग टेबलमध्ये बघूया. लॉग टेबलमध्ये गेलो. लॉग टेबलमध्ये काय बघणार? 20 म्हणजे काय? कॅरेक्टरिस्टिक 1. याची कॅरेक्टरिस्टिक किती? 0. चला, 20चा 0 बघायचा. 20चा जर 0 बघितला किती आहे? 3010 आहे. 3010 आहे. 5.7 57चा 0 बघितला. 57चा 0 बघितला किती आहे? 7559. 7559. काय करायचं? दोघांचे सबट्रॅक्शन करायचं आहे. म्हणजे काय झालं? 10 म्हणजे किती झाला? 0 म्हणजे किती झाला? 10 म्हणजे किती झाला? 9 म्हणजे किती झाला? 2 किती झाला? 1 म्हणजे काय झालं? 0. ओके. चला, 10 मधून 9 गेला किती झाला? 1. 10 मधून 5 गेला किती राहिला? 5. 9 मधून 5 गेला किती राहिला? 4. 12 मधून 7 गेला किती राहिले? 7 आणि 5. ओके. 5 म्हणजे काय झालं? 0. म्हणजे काय? अँटी ऑफ 0.5451 इंटू किती? 10⁻⁴. चला, 54चा 5 बघायचा. 54चा 5 बघायचा. 54चा 5 बघायचा. 54चा 5 बघितला. 54चा 5 बघितला. 3508 किती? 3508. आणि मीन डिफरन्समध्ये बघितला 1 किती? 3509 आहे. किती? 3509 इंटू किती? 10⁻0 इंटू किती? 10⁻⁴. डेसिमल इथं म्हणजे 3.509 इंटू 10⁻⁴. म्हणजे काय येणार आहे? मीटर स्क्वेअर. याला अजून या पद्धतीने करू शकतो आपण. मीटर स्क्वेअर ना, याला मीटर स्क्वेअर म्हणजे 0.3509 इंटू 10⁻³ मीटर स्क्वेअर. म्हणजे काय? 0.3509. नाही, कॅन्सल करता येणार नाही. आता कन्फर्म करून घेऊ. मीटर स्क्वेअर सेंटीमीटर स्क्वेअर असताना घेतला असं पण 3.5 इंटू 10⁻⁴ मीटर स्क्वेअर बरोबर आहे.